आज मी तुम्हाला मस्त चमचमीत असे वर्षभर टिकणारे तिखट कैरीचे लोणचे कसे बनवायचे हे दाखवणार आहे। हे लोणचे पाहूनच तोंडाला पाणी सुटलं। किती छान लाल रंग आलेला आहे या लोणच्याचा। एकदम चमचमीत आणि चटकदार असे हे कैरीचं लोणचं झालेलं आहे। ह्या कैरीच्या लोणच्यामध्ये मी कोणत्याही प्रकारचा रासायनिक रंग, इन्सेन्स किंवा प्रिझर्वेटिव्ह वापरलेले नाही। हे लोणचं तुम्ही 2 वर्षापर्यंत आरामशीर टिकवू शकता। पण हे लोणचं एवढं चवदार झालेलं आहे की हे जास्त दिवस तुम्ही खाल्ल्याशिवाय राहणार नाही। कैरीचं लोणचं बनवण्यासाठी इथे मी 600 मिलीलिटर कॉटन सीड्स ऑइल म्हणजे सरकी रिफाइंड तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे। इथे 3 किलो कैरीचे असे तुकडे करून घेतलेले आहेत। लोणच्यासाठी जेव्हा आपण कैऱ्या निवडतो तेव्हा अशा चांगल्या मोठ्या आकाराच्या, भरपूर गर असलेल्या व एकदम कडक अशा हिरव्यागार कैऱ्या निवडा, म्हणजे लोणचे कधीही खराब होणार नाही। कैरीचे फोडी करते वेळेस कैऱ्या आधी स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या। पूर्ण कोरड्या केलेल्या कैऱ्यांचे तुकडे करा व हे कैरीचे केलेले तुकडे पूर्णपणे साफ करा। त्याच्या आतील कोय, खराब भाग काढून टाका। लोणचं बनवते वेळेस इथे नेहमी मसाल्याचं प्रमाण खूप गरजेचं आहे। इथे मी 100 ग्रॅम हळद पावडर, 3 किलो लोणच्यासाठी 100 ग्रॅम हळद पावडर भरपूर होते। हळद जर का लोणच्यामध्ये जास्त झाली तर लोणच्याचा उग्र असा वास येतो। 250 ग्रॅम मीठ। लोणचं टिकण्यासाठी मिठाचं प्रमाण एकदम योग्य असंच पाहिजे। 3 किलो कैरीसाठी इथे मी 250 ग्रॅम मीठ घेतलेलं आहे। तसंच लोणचं बनवते वेळेस जे पण भांडे वापरताल ते सर्व कोरडे वापरा। जे पण मसाले वापरताल ते कोरडे वापरा, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी नसलेले असे भांडे वापरा, म्हणजे लोणचं हे खराब होणार नाही। 3 किलो कैरीसाठी 150 ग्रॅम लाल मिरची पावडर घेतलेलं आहे। 150 ग्रॅम लाल मिरची पावडरमुळे ह्या लोणच्याला मस्त छान चमचमीत अशी चव येईल आणि रंग देखील चांगला येईल। दीडशे ग्रॅम ही लाल मिरची पावडर टाका। इथे तुम्ही तुमच्या तिखट खाण्याच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण ही कैरी फार आंबट असल्याकारणाने इथे मी 150 ग्रॅम लाल मिरची पावडर वापरत आहे। लोणच्यासाठी नेहमी कैरी चवीला आंबट असलेली घ्या। 100 ग्रॅम मोहरी मिक्सरमध्ये अशी जाडसर काढून घेतलेली आहे। ह्या लोणच्यामध्ये मी मोहरी आणि पिवळी सरसो दोन्ही वापरणार आहे। 200 ग्रॅम सरसोची डाळ घेतलेली आहे। सरसोची डाळ देखील मिक्सरमध्ये थोडीशी बारीक करून घेतलेली आहे। सरसोची डाळ मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यामुळे लोणच्याला चांगला खार तयार होतो। आता हे हळद, मीठ, मोहरी, सरसो आणि लाल मिरची पावडर टाकलेलं सर्व मिश्रण चमच्याने मिक्स करा। चमचा स्टीलचा किंवा लाकडी वापरावा, तो स्वच्छ आणि पाणी बिलकुल नसलेला असा कोरडा चमचा वापरा। सर्व मीठ, हळद, मिरची, मोहरीची पावडर मिक्स झाल्यानंतर 600 ml कडकडीत गरम करून घेतलेलं सरकी रिफाइंड ऑइल टाका। तेल हे ह्या कैरीमध्ये टाकते वेळेस गरमच टाकायचं आहे, त्यामुळे हे लोणचं आपण उन्हात न ठेवता अगदी दुसऱ्या दिवशी खायला तयार होईल। सरकी रिफाइंड तेलाऐवजी तुम्ही मोहरीचं तेल देखील वापरू शकता किंवा तिळाचं तेल देखील वापरू शकता, पण सरकी रिफाइंड ऑइलमध्ये हे लोणचं खूप चवदार होतं व ते वर्षभर जरी टिकलं तरी त्या लोणच्याला वास येत नाही, उग्र होत नाही। घरात असणाऱ्या साहित्यामध्ये अगदी मोजक्याच प्रमाणात हे लोणचं तयार झालेलं आहे। ह्या लोणच्यासाठी आपल्याला खास असं बाहेरून काही वेगळं सामान आणायची गरज पडत नाही। तुम्हाला आवडत असेल तर ह्या कडकडीत तेलामध्ये तुम्ही हिंग पावडर देखील टाकू शकता। हिंग पावडर न टाका देखील हे ते लोणचं खूप छान
चवदार असं बनणार आहे। आता हे 600 ml तेल ह्या मिक्स केलेल्या कैरीच्या फोडी आणि मसाल्यामध्ये टाका। 1 किलो कैरीला 200 ml प्रमाणे 3 किलो कैरीसाठी 600 ml असं हे प्रमाण आहे। तेलाचं आणि मिठाचं प्रमाण योग्य असलं म्हणजे आपलं लोणचं कधीही खराब होणार नाही। ह्या पद्धतीने तुम्ही एक वेळेस आंब्याचं म्हणजेच हिरव्या आंब्याचं लोणचं घालून पहा, म्हणजे तुमचं लोणचं कधीही बिघडणार नाही व एकदम मार्केटपेक्षाही खूप चवदार आणि चमचमीत असं हे लोणचं बनणार आहे। आता हे लोणचं तुम्हाला कोरडं दिसत असेल, पण दुसऱ्या दिवशीपर्यंत हे लोणचं अगदी खाण्यासाठी तयार तर होईलच, पण एकदम ह्या लोणच्याला पाणी आणि तेल दोन्हीही भरपूर सुटलेलं असेल। लोणचं भरण्यासाठी नेहमी चिनी मातीची किंवा काचेचीच बरणी वापरा। बरणी वापरण्याआधी ती स्वच्छ धुतलेली व एकदम कोरडी केलेली असावी। ओलसरपणा नसलेली कोणतीही बरणी वापरा। लोणच्याची ही पद्धत मी एकदम सोप्या पद्धतीने सांगितली आहे। अगदी घरातील कोणताही सदस्य ह्या पद्धतीने लोणचं घालू शकतो। आता हे सर्व तेल, कैरीच्या फोडी, मिरची, मसाले चांगले मिक्स झालेले आहेत। मिक्स केलेलं सर्व लोणचं काचेच्या बरणीमध्ये भरा। सर्व लोणचं बरणीमध्ये भरल्यानंतर त्या लोणच्यावरती एकदम झाकण लावू नका, कारण आपण ह्या कैरीमध्ये गरम तेल वापरलेलं आहे। एकदम झाकण जर का लावलं तर त्याला घाम येतो व लोणचं खराब होण्याची शक्यता असते। त्यासाठी लोणचं भरल्यानंतर बरणीवरती कमीत कमी 24 तासासाठी पातळ असा कपडा बांधून ठेवा व त्यानंतर झाकण ठेवा, म्हणजे ह्या लोणच्याला घाम येणार नाही। सर्व खार आणि कैरी सर्व बरणीमध्ये अशी भरल्या गेलेली आहे। स्वच्छ व पातळ कपडा असा बांधून घ्या। मोकळ्या आणि हवेशीर जागी, जिथे डायरेक्ट ऊन लागणार नाही, ओलावा नसेल, अशा जागी हे लोणचं ठेवा। कधीही बुरशी न येणारं असं हे लोणचं तयार आहे। ह्या पद्धतीने तुम्ही लोणचं बनवून पहा, म्हणजे तुमच्या लोणच्याला कधीही बुरशी येणार नाही, लोणच्याचा वास येणार नाही आणि लोणचं खराब तर होणारच नाही। दुसऱ्या दिवशी म्हणजे 24 तासानंतर हे लोणचं खाण्यासाठी एकदम रेडी आहे। इथे तुम्ही पाहू शकता किती मस्त लाल चमचमीत असा रंग आलेला आहे। ह्या लोणच्यावरचं तेल पहा किती चमचमीत दिसू लागलं आहे। लोणच्याच्या कैऱ्या निवडताना कैऱ्या मात्र निब्बर, कडक आणि स्वच्छ अशा कैऱ्या निवडा। फोडी केल्यानंतर त्या फोडी पाण्याने धुवू नका, आधी कैऱ्या धुवून घ्या व नंतरच फोडी करा, म्हणजे हे लोणचं कधीही खराब होणार नाही।